मी ऋषाली नेमन कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी मक्याचे थालीपीठ। इथे मी मक्याचे दाणे घेतले, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, थोडंसं हळद, मीठ चवीनुसार। इथे मी बारीक रवा घेतलाय, मैदा घेतले 2-3 चमचे, एक छोटा कांदा घेतलाय, कोथिंबीर आणि मिरची। इथे आता आपण मक्याची पेस्ट करून घेऊया। इथे आपण रवा घेऊया, मैदा, कोथिंबीर, कांदा, मिरच्या, गरम मसाला, मीठ, हळद आणि लाल तिखट। ही बघा, मक्याची वरड अशी जाडसरच करून घ्यायची आपल्याला। आता हे आपण मिक्स करून घेऊया। थोडं थोडं पाणी टाकणार आहे। असं थोडं थोडं टाकायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। हे बघा, असं बॅटर ठेवायचं आहे। जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही। आणि हे करून आपण 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवणार आहे। म्हणजे आता हे आपण 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवणार आहे, म्हणजे रवा आपला छान फुलेल। इथे आता आपला तवा गरम झालाय, तेल घेऊया सोडून। व्यवस्थित ढवळून घ्यायचे। हे बघा, अशा प्रमाणे घ्यायची आपण टाकून। तेल सोडून घेऊया। हे थालीपीठ सकाळच्या नाश्त्यासाठी फार छान आहे। हे बघा, असे खरपूस भाजून घ्यायचे। एकदम झटपट आणि कमी साहित्यात होणारे थालीपीठ आहे। इथे आता आपलं थालीपीठ झालंय। पुन्हा एक दाखवते मी। टेस्टी लागतात हे थालीपीठ। आजची रेसिपी आवडली अशी मी आशा करते। रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक करा, सबस्क्राइब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत।